हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग। तर आजचा आपला हा व्हिडिओ मराठीमध्ये असणार आहे। खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे। खूप लोकांनी सांगितले की तुम्ही मराठी आहात तर प्लीज मराठीमध्ये पण कधी कधी व्हिडिओ शूट करत जा। तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ हा शूट केलेला आहे। तर सगळ्यात पहिले तर सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मी चहा बनवायला घेतलेला आहे। तुम्ही बाहेर बघू शकता, वातावरण हे आमच्या इकडून हे असं दिसते। गेले 15 ते 20 दिवस झाले इकडे कंटिन्युअस पाऊस चालू आहे आणि आपल्या भारतामध्ये तर दिवाळी चालू आहे। तर इकडे तर तुम्ही इकडची अवस्था बघू शकता। तर जे लोक पहिल्यापासून या चॅनलवर माझे व्हिडिओज बघतात त्यांना तर मी कुठे राहते ते माहीतच आहे, पण जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी मी सांगू इच्छिते की मी आफ्रिकामधील तंझानिया इथे राहते। ही एक कंट्री आहे। तर आफ्रिका फार मोठी आहे आणि त्याच्यामध्ये तंझानिया ह्या कंट्रीमध्ये मी राहते आहे। आणि तुम्ही बघू शकता हा परिसर माझा हा असा आहे। ॲक्च्युली मी टाउन एरियामध्ये राहते। हा बस स्टॉप आहे। तर हा सगळ्यात मोठा यांचा बस स्टॉप आहे। तर बस स्टॉपच्या अगदी समोरची बिल्डिंग आमची आहे। हे आमचं कार पार्किंगचं हे आहे। इथे आम्ही रात्री जेव्हा हे येतात तेव्हा कार इथे पार्क करतात। तर इकडे अद्रक फार स्वस्त दरात मिळतात म्हणून मी चहामध्ये अद्रक आता टाकून घेते। आणि अजून जर सांगायचं झालं तर भरपूरच पाऊस आहे। दिवाळीसुद्धा सेलिब्रेट करायला म्हणजे फटाके वगैरे उडवायला काहीच आम्हाला इथे भेटत नाही आहे। तरी पण आपली घरच्या घरी मी दिवाळी काही पदार्थ वगैरे आपले बनवून घरीच आम्ही सेलिब्रेट केलेले आहे। तर मुलगा माझा आहे, तुम्हाला दाखवतेच आता मी थोड्या वेळातच। त्यालाही काही एन्जॉय करता आलाच नाही। तर मोस्टली इकडे दिवाळीला असा पाऊस नसतो। पाऊस इकडे डिसेंबरपासून चालू होतो, पण यावर्षी सगळं हवामानच बदललेलं आहे। इवन मला इंडियावरून जेव्हा फोन येतात ना तेव्हा मम्मीसुद्धा हेच सांगते की इकडे सुद्धा अचानकच पाऊस किंवा अचानक दिवाळीमध्ये पण थोडा पाऊस झालेला, परत नवरात्रीमध्ये पण झालेला। म्हणजे मला असं वाटलं माझ्या इकडचंच हवामान बदललं, पण सगळीकडचंच म्हणजे बदललेलं आहे। तर चहा माझा झालेला आहे, आता मुलाला देते मी। तर आज इतका पाऊस असल्यामुळे याला शाळेत पण मी पाठवलेलं नाही आहे। त्याचे स्कूल म्हटलं नको जाऊ, पाणी खूप साचलं होतं। मेसेज आला होता स्कूलमधून की मुलांना आज सुट्टी आहे। तर त्यामुळे ऑलरेडी मी त्याला घरी ठेवणारच होती, पण मेसेज आल्यामुळे त्याला घरी ठेवले। तर तोही आता बोर झाला आहे, पण काही ऑप्शनच नाही आहे। आणि आता खिडकीच्या बाहेरून तुम्हाला या साईडचा सीन दाखवते तुम्हाला। तर हे एक पेट्रोल स्टेशन आहे। तुम्ही बघू शकता किती जास्ती पाऊस आहे। आणि आजूबाजूची जे गावं आहेत ना ते तर अगदी पाण्यामध्ये खूप तिथे पूर आला असं आम्हाला नेहमी म्हणजे मेसेज आणि न्यूजवर देखील दाखवलेलं आहे। तर असं भरपूरच पाऊस इकडे चालू झाला आहे। सगळं वातावरणच बिघडलं आहे। त्यामुळे बाहेर जाऊन पण लवकरच मी तुम्हाला बाहेर जे काय असेल ते तर दाखवणारच आहे। थोडासा पाऊस कमी झाला की मी तुम्हाला बाहेरची शूटिंग दाखवणार आहे। अजून एक गोष्ट तुमच्या लक्षात आलीच असेल की रस्त्यावर तुम्हाला कोणी दिसत नसेल, तर इकडे आहे ना छत्री खूप कमी प्रमाणात वापरतात ही लोक। मी गोष्ट नेहमी असं नोटीस केलेली आहे। आपल्याकडे कसं पाऊस असो वारा असो काही असो, छत्री घेतली की लगे लागलं कामाला, असं नाही आहे। इकडे ना ही लोक अगदी पाऊस कमी होईपर्यंत वेट करत राहतात। म्हणजे काम तिकडे कामाचं काय का होईना, पण छत्री म्हणून यांना वापरायला नको। तर हे एक इकडे खूप नोटीस केलं आहे मी। तर रस्त्यावर तुम्हाला कोणी दिसणार नाही। जेव्हा पावसाचा वेग कमी होईल ना तेव्हाच ही लोक त्यांच्या जिथे जायचं त्यांना तिकडे ते जातील। अजून एक गोष्ट तुम्हाला मला दाखवायची आहे। इथे माझा एक छोटासा टेरेस आहे। तर तिथे मी खूप साऱ्या असे तुळस लावले आहेत। तर तुळस माझी रात्रभर इतका पाऊस झाला की पूर्ण वाकली गेलेली आहे। ते पण तुम्ही बघू शकता फ्रेंड्स। म्हणजे याच्यावरून एक अंदाज आला असेल तुम्हाला की इकडे वाऱ्यासकट पाऊस चालू आहे। तर म्हणजे भरपूरच जास्तीच सुरू आहे। हा माझा एक छोटासा टेरेस आहे। तर तुळस मी इथे ठेवली होती, पण खूपच अवस्था खराब झाली आहे। सो आता पाऊस जेव्हा थांबेल तेव्हा तर मी अपडेट नक्कीच देईल तुम्हाला। माझ्या आजच्या व्हिडिओमधलं तुम्हाला जे पण काही आवडलं असेल ना त्याला नक्की एक लाईक बटन तुम्ही प्रेस नक्की करा, जेणेकरून माझाही उत्साह वाढेल, मलाही व्हिडिओ बनवायला एक उत्साह निर्माण होईल आणि खूप बरं वाटतं। असं एक जरी लाईक आला तरी खूप छान वाटतं। आणि फ्रेंड्स आता माझा असा विचार आहे की मी रोज नवीन नवीन व्हिडिओ बनवावे, म्हणजे जास्ती लेट नाही, रोज बनवावा असा माझा विचार चालला आहे। तर नक्की तुम्ही पण मला प्रतिसाद नक्की द्या। आणि हा माझ्या घराचा बॅकचा एरिया आहे, बॅक साईड। तर इकडे ही अशी छोटी छोटी पण घरं असतात, म्हणजे तुम्ही बंगलो टाईप असं म्हणू शकता, एकदमच असं। आणि इकडे अशी बिल्डिंग्स पण आहेत। या अशा इंडियामध्ये पण आपल्या आहेत। मी जिथे राहते तिथे तर अशा बिल्डिंग्स पण आहेत ज्या की कॉमन बिल्डिंग्स आपण म्हणू शकतो।
आणि हे छोटे असे बंगलो टाईप पण इकडे घरं आहेत. तर असे कलरफुल इकडे बिल्डिंग्स आहेत ते तुम्हाला खूप दिसतील. मी नक्कीच तुम्हाला दाखवेलच बाहेर जाऊन कसे कसे इकडचे रस्ते कसे आहेत, घरं कशी आहेत, नक्की दाखवेल. तर चला तर मग आपण उद्या नक्की भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि उद्या मी दिवाळीचा व्हिडिओ घेऊन येत आहे, जे की आम्ही घरच्या घरी दिवाळी कशी सेलिब्रेट केली आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आजचा व्हिडिओ याला नक्की काही पण तुम्हाला त्यातलं आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा. चला फ्रेंड्स, भेटूया उद्या. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.